नमस्ते, अरुणाच किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज मी करणार आहे मिसळ पाव। मिसळ पाव म्हटलं की कोल्हापूरची झणझणीत मिसळ एकदम आठवते आणि मिसळ पाव ही आपली महाराष्ट्राची फेमस अशी डिश आहे, तर ती आपण आज करूया। तर त्यासाठी सगळ्यात आधी आपण मसाला भाजून घेणार आहोत। तर मी पॅन आधीच गरम करायला ठेवले, त्यात मी आता तेल घालणार आहे। तेल कोणतेही वापरता येते आपले रेग्युलर। आणि यात मी आधी कांदा परतून घेणार आहे। छान कांदाही भरपूर घेतलेला आहे। जवळपास 1.5 कांदा आहे हा। लाल होईपर्यंत छान परतून घेऊ। थोडे ठेचून घेतलेले आहे मी, हे टाकणार आहे। आणि हे टमाटर आहे। टमाटर आणि कांदा परतून होत आलेला आहे। यात आपण आता खोबरा घालणार आहे। हे बारीक चीज घेतलेला मी, तुकडे सुद्धा घेता येईल। आता हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे। आता छान खोबरं थोडं लालसर होईपर्यंत परतून घेऊ। आता हे मसाला हा परतून झालेला आहे। आता आपण हे मिक्सरमधून वाटून घेणार आहोत थोडं थंड झाल्यानंतर। आता मी गॅस बंद केलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून ठेवतो। बटाट्याची भाजी करणार आहोत। तर बटाट्याची भाजी यासाठी की थोडं मिसळमध्ये घट्टपणा येण्यासाठी जिरे आणि मोहरी, थोडा कढीपत्ता, मिरचीचे तुकडे, थोडी हळद, आता ही बटाट्याची भाजी तयार आहे। ही भाजी आपण घट्टपणा येण्यासाठी वापरणार आहोत। तशी आपल्या इच्छेनुसार असते, केली तरी, नाहीतर नुसती मटकीची उसळ वगैरे कट। ही छान आता एकजीव करून घ्यायची। ही डिश तशी लांबलचकच असते, हिला थोडा वेळ लागतो आणि पूर्वतयारी पण भरपूर असते। आता आपली ही बटाट्याची भाजी झालेली आहे, एकजीव करून घेतली। यात पुढे आपण कोथिंबीर घालणार आहोत, थोडा गरम मसाला। आता आपली बटाट्याची भाजी झाली। आता आपण वाटण पण झालेलं आहे। आता मी अगोदर मटकीची उसळ करून घेणार आहे। मोहरी, जिरे, हिंग आणि कढीपत्ता। थोडा कांदा, थोडी मिरची,
आणि सर्व मसाले घालणार आहे. हळद, धनेपूड, गरम मसाला आणि तिखट. आणि त्यात आता मटकी घालणार आहे. आता ही मिसळ आपण थोडा वेळ शिजू द्यायची. कुकरमध्ये शिजली तर जास्त एकदम मिरची होऊन जाते. आपल्याला तशी मिसळ नाही करायची मिरची. तर गॅसवर थोडी बोटचेपी शिजेपर्यंत ठेवायची आपल्याला झाकून. मीठ आपल्या चवीनुसार. आता ही मिसळ छान शिजू द्यायची आपल्याला. आता यामध्ये आपण थोडे पाणी घालणार आहोत. अगदी शिजे इतके जास्त नाही. तर झाकण ठेवून मंद गॅसवर आता शिजू द्यायची. झालेली आता सुकी झाली एकदम. आणि बोटचेपी पण झालेली आहे. जास्त नरम नाही, जास्त कडकसुद्धा नाही. आता आपण गॅस बंद करू. आता आपण पॅन गरम करायला ठेवला. यामध्ये आता आपण रस्सा करणार आहोत. मटकीसाठी कट म्हणतात ज्याला. त्यासाठी भरपूर तेल. या रेसिपीला तशी तेल भरपूरच लागते. आता हे तेल पॅन गरम असल्यामुळे गरम झालेले आहे. तर मी हिंग, जिरे आणि मोहरी पाव चमचा. हिंग थोडा कमी आहे. आता याचं छान वाटण घालणार आहे. आता हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. थोडा वेळ लागतो हे वाटण परतायला, तेल सुटेपर्यंत. अगदी मंद गॅसवर, थोडा मीडियम. मिश्रण तेल सोडलेले आहे. यात आता आपण सर्व मसाले घालणार आहोत. त्यामध्ये मसाले भरपूरच लागतात. धने पावडर, गरम मसाला, तिखट, हळद, परतून झालेले आहे छान. आता हे छान उकळू द्यायचे आपल्याला. आणि यात आता मी मीठ घालणार आहे चवीनुसार आपापले. आता आपलं हे रस्सा उकळेपर्यंत आपल्याला थांबायचे आहे. आता हा आपला रस्सा उकळलेला आहे, छान तर्री पण आलेली आहे. तर बाजूला अशी लाल भडक. तर आता आपण गॅस बंद करूया आणि आता सर्विंगसाठी तयारी करू. आता आपण ही खाण्यासाठी प्लेट आपण आता तयार करणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी बटाट्याची भाजी घालणार आहे. याला खोलगटच बाऊल लागते, तर ते मी घेतलेले आहे. त्यामध्ये सगळ्यात आधी बटाट्याची भाजी. ह्या भाजीमुळे, बटाट्याच्या भाजीमुळे दाटसरपणा येतो. आणि यावर आता मिसळ, आपली याची मटकीची उसळ केलेली आहे, ती उसळ घालणार आहोत आपण. उसळ पण सुकी आहे, छान झणझणीत. यावर
फरसाण ही बाजारात मिळते, भरपूर घालायचे आणि बारीक शेव पण. आणि आता हे कटाचा रस्सा घालणार आहे. अगदी छान कलर आलेला आहे, लालसर. आणि वरून कांदा, कोथिंबीर आणि बारीक शेव आणि फरसाण. आपली ही झणझणीत अशी मिसळ तयार आहे. मिसळ पाव करायला थोडा वेळ लागतो, पण खायला एकदम अशी स्वादिष्ट, दिसता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही महाराष्ट्रामध्ये खूप फेमस अशी डिश आहे. तर करून बघा. आणि या डिशसाठी लागणाऱ्या साहित्याचे प्रमाण वगैरे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे आणि कृती पण दिलेली आहे, तर ती तुम्ही बघू शकता. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही माझ्या चॅनलला त्यांनी करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि अशाच नवीन डिशेस घेऊन पुन्हा आपल्या भेटीला नेहमी परत येत राहणार आहे. आणि करून बघा आणि कशी वाटली तर आपल्या सूचना माझ्या चॅनलशी शेअर करा आणि निश्चितच सगळ्यांना आवडेल. आणि करून बघा आणि खाऊन बघा आणि कशी वाटली तर माझ्या चॅनलशी शेअर करा आपले अनुभव आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.